नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे पाककला मराठीमध्ये। आज मी तुम्हाला एक खूप छान अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे। पाहू शकता तुम्ही किती सुंदर इथे आपला पास्ता तयार झालेला आहे। सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी नक्की बनवू शकतो। चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत। त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनललाही सबस्क्राइब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील। चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। पास्ता बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक बाउल मी पास्ता घेतलेला आहे, वजनी हा 125 ग्रॅम आहे। कोथिंबीर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। आणि पास्ता बनवण्यासाठी लागणारे मसाले तर इथे मी 2 बारीक कांदे कट करून घेतलेले आहे, एक ढोबळी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेला आहे, एक गाजर मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे। सर्वात अगोदर आपण आता पास्ता शिजवून घेणार आहोत। तर चला तर मग आता आपण पास्ता शिजवून घेऊया। पास्ता शिजवण्यासाठी मी इथे 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालूयात। पाणी उकळल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पास्ता टाकून घ्यायचा आहे। पाहू शकता तुम्ही पाणी आपलं असं छान उकळलेलं आहे। यामध्ये आपल्याला पास्ता टाकून घ्यायचा आहे। पास्ता टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। तर 4-5 मिनिटं लागतात आपला पास्ता शिजण्यासाठी। तर आपल्याला या पद्धतीने हलवून घ्यायचा आहे। पास्ता शिजल्याच्या नंतर आपण चेक करून पाहणार आहोत पास्ता आपला शिजलाय का। या पद्धतीने आपण पास्ता 4-5 मिनिटांसाठी व्यवस्थित असा शिजवून घेऊया, त्यानंतर आपण चेक करून पाहणार आहोत। 4-5 मिनिटं झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही पास्ता आपला असं छान शिजलेला आहे। आता आपण बोटाने चेक करून पाहणार आहोत पास्ता व्यवस्थित शिजलाय का। या पद्धतीने आपल्याला बोटाने चेक करून पाहायचं आहे। तर पास्ता आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे। आता आपण हा पास्ता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत। तर आपल्याला झाऱ्या घ्यायचा आहे पास्ता काढण्यासाठी। यामधलं आपल्याला सर्व या पद्धतीने पाणी व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये आपल्याला पास्ता काढून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपण सर्व पास्ता व्यवस्थित पाणी निथळून एका डिशमध्ये काढून घेऊया। इथे मी सर्व पास्ता एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे। आता आपण पास्ता फ्राय करून घेणार आहोत। गॅसवरती कढई ठेवलेली आहे, ती गरम झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये 1 पळी तेल घालायचं आहे। तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण जिरे घालणार आहोत। अर्धा चम्मच आपल्याला जिरे घालायचे आहेत। जिरे छान तडतडल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे। अगोदर आपण कांदा घालून घेऊया। शक्यतो कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे तो लगेच परतल्या जातो। कांदा छान असा परतून घेऊया। 1-2 मिनिटं लागतात कांदा व्यवस्थित असा परतण्यासाठी। अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हलवत राहूयात। 1-2 मिनिटं मी छान कांदा असा परतून घेतलेला आहे। यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य टाकून घेऊयात। 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या घालायच्या आहेत, एक ढोबळी मिरची आणि एक बारीक कट करून घेतलेलं गाजर घालायचं आहे। मिक्स करून घेऊया। हे साहित्य टाकून 1-2 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचे आहेत। नंतर यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत। तर 1-2 मिनिटांसाठी आपल्याला या पद्धतीने परतून घ्यायचं आहे। 1-2 मिनिटांसाठी हे सर्व साहित्य मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे। यामध्ये आता टोमॅटो घालूयात। टोमॅटो घालून आपण 1-2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत। एक 2 मिनिटांसाठी या पद्धतीने आपण हलवत राहणार आहोत। सर्व मसाले मी व्यवस्थित असे परतून घेतलेले पाहू शकता तुम्ही। आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत। तर इथे मी अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घेतलेली आहे,
2 चम्मच पास्ता मसाला म्हणजे पाचोलं पूर्ण पॉकेट मी इथे घेतलेलं आहे, ते पूर्ण घालायचं आहे. चवीपुरतं मीठ, मसाले घालून मिक्स करून घेऊया. इथे मसाले घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये पास्ता घालूया. पास्ता घालून मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही सर्व मसाले मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आता खूप सारी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. खूप झटपट रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही 5 मिनिटांमध्ये बनवू शकता. अजून जर तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला जर आवडत असलं तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ टाकल तेव्हा तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. आणि या पद्धतीने मी पास्ता व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तर आपण आता 1-2 मिनिटासाठी छान असा फ्राय करून घेऊयात. नंतर आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. 1-2 मिनिटासाठी पास्ता मी फ्राय करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपला इथे पास्ता तयार झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपला इथे पास्ता तयार झालेला आहे. एकदम झटपट रेसिपी आहे. 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छान खमंग रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.